हॅलो गाईज, वेलकम टू माय चॅनल. मी प्रियंका, तुमची स्किन आणि हेअर एक्सपर्ट आणि मेकअप आर्टिस्ट. तर आज तुम्ही मला विदाऊट मेकअप पाहताय आणि मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की डेली रूटीनमध्ये आपण कसा मेकअप करायचा, कमी प्रोडक्ट्समध्ये आणि खूप कॉस्ट फ्रेंडली प्रोडक्ट्समध्ये आपण कसा मेकअप करायचा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी क्लिन्झिंग करून घेतलं आहे. जस्ट आपण वाईपने क्लीन करू शकतो किंवा आपलं जे काही फेस वॉश आहे आपण क्लीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे कामाचा टोनर आहे माझ्याकडे. आपण कोणतंही टोनर असं यूज करू शकतो. असं मस्तपैकी ड्राय होऊन दिलं ते आता. त्यानंतर आपण लावणार आहोत मॉइश्चरायझर. CTM तुम्हाला माहिती असेल तर आपण CTM करणं खूप गरजेचं असतं. तुमचा जेव्हा मेकअपचा बेस प्रॉपर असतो, प्रिपेअर्ड असतो, त्यानंतर तुमचा मेकअप जास्त खुलून दिसतो. तर दिस इज मॉइश्चरायझर फ्रॉम एव्हिन्यू अँड हे माझं ड्राय स्किनसाठी खास घेतलेलं मॉइश्चरायझर आहे. सगळीकडे मस्त त्याला स्प्रेड करायचं आहे. आईजला आय क्रीमसुद्धा येते लावण्यासाठी, कारण आईजचा जो एरिया असतो आपला तो खूप जास्त ड्राय असतो आणि खूप सेन्सिटिव्ह असतो. त्यामुळे ते खूप असा परिणाम होऊ शकतो आपल्या मेकअपचा, आपल्या प्रोडक्टचा, किंवा खूप जास्त ड्राय पडते, लवकर ड्राय पडते. तिथं प्रोडक्ट सोक करून घेते ती स्किन. त्यामुळे ते ड्राय पडण्याचे लवकर चान्सेस असतात आणि त्यामुळे आय क्रीम लावणं किंवा मॉइश्चरायझर आईजवरती चांगल्या प्रकारे लावलं तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही डेली रुटीनमध्ये आय क्रीम इतके प्रोडक्ट्स आपण लावत नाही. सो जस्ट मॉइश्चरायझर इनफ आहे. तर असं मॉइश्चरायझर आपण सगळीकडे मस्त स्प्रेड करून घ्यायचं आहे. मी कॉस्ट फ्रेंडली आणि खूप चांगला रिझल्ट देणारे हे प्रायमर आहे. स्विस ब्युटीचं प्रायमर आहे. त्यामध्ये शाईन होती आणि खूप प्रायमर्स आहेत, खूप ब्रँडेड प्रायमर्ससुद्धा आहेत ड्राय स्किनसाठी. हे स्किन वाईज हे ऑल स्किन टाईपसाठी बेस्ट आहे. बघा तुम्ही किती छान शाईन करते ते, आणि त्यासोबत ते तुमच्या स्किनला मॉइश्चरसुद्धा करतं. असं नाही की फक्त शायनिंगचं काम करते किंवा फक्त प्रायमरचं काम करते. तर खूप छान मॉइश्चरसुद्धा करतं. मी करेक्टर लावते आहे. ठीक आहे. आणि फिंगर्सने स्प्रेड केल्यावरती काय होतं बऱ्याचदा, की आपला फिंगर्सला टच होऊन ते मेकअप निघून येतो किंवा प्रोडक्ट निघून येतं. तर त्यासाठी आपण स्पंज यूज करू शकतो. सिलिंग झालेलं आहे. फाउंडेशन लावणार आहे. पण फाउंडेशन मी क्वांटिटी खूप कमी यूज करते जर मला डेलीमध्ये मेकअप करायचा आहे. आणि मेकअप तुम्ही जेवढा कमी प्रोडक्ट यूज करून कराल तेवढा तो जास्त चांगला दिसतो. केकी दिसत नाही आणि आर्टिफिशियल दिसत नाही. पण आधी कन्सिलिंग करून घेतलं आहे. तिथे स्प्रेड करून घ्यायचं. बाकी प्रॉडक्ट बाकी ठिकाणी स्प्रेड करू शकतो. ठीक आहे. बाकी ठिकाणी जास्त अमाऊंटमध्ये प्रोडक्ट लावण्याची काहीच गरज नाही आहे ॲक्च्युली. स्पंज टॅप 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 टॅप. ठीक आहे. आता फाउंडेशन अप्लाय करून झालं आहे तसं. त्यानंतर आपल्याला अप्लाय करायचं पावडर. पावडर कशासाठी अप्लाय करायची, तर लॉक करण्यासाठी. तुमचा जो मेकअप प्रोडक्ट्स तुम्ही असे लावलेत फेसवरती, क्रीम बेस असतात ते, तर ते लॉक झालेले नसतात. तर ते आपण पावडर कॉम्पॅक्टनी लॉक करू शकतो. ठीक आहे. तर आता मी आयब्रोज डिफाईन करणार आहे. ॲक्च्युली माझे आयब्रोज तसे ब्रॉड आहेत आणि एवढी काही गरज नाही आहे. बट स्टील थोडेफार मध्ये मध्ये तुम्हाला रेअर दिसतील हेअर, किंवा जो शेप इथे थोडासा बिघडला आहे, इथे म्हणजे थोडी विरळ आहेत केस, तर आपण तिथे ते करू शकतो.
आता आपण लावणार आहे लायनर. ओके. तर मला बेसिकली खूप जास्त शार्प लायनर आवडत नाही. म्हणून मी थोडं स्मज लायनर लावत असते आणि मला तेच आवडतं. स्मजिंग आयलाइनर आय मेकअप झालेला आहे आपला. हे आहे मस्कारा. मस्काराची जी स्टिक आहे ना, ही जेवढी पातळ असेल तेवढं तुम्ही चांगला मस्कारा अप्लाय करू शकता. आणि ही थोडीशी ब्रॉड आहे बट इट्स ओके. आता आपण लावणार लिपस्टिक. आता वेळ आहे हायलायटर लावायचे. आपल्याला हायलायटर लावायचं आहे कारण खूप इम्पॉर्टंट असतं हायलायटर मेकअपमध्ये. तर हा आहे आपला फायनल लुक. तर तुम्ही स्मोकी आईज नाही केलं तरी चालतील. तुम्ही खूप साधं लायनर लावलं तरी चालेल. पण बाकी जो बेस आहे तो तुम्ही पाहू शकता की खूप सॉफ्ट आणि सटल आहे. खूप नॅचरल वाटतं. कारण हा बेसिक मेकअप आहे. यू शुड नो दिस हाऊ टू डू. आज आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल वाटली असेल तर आणि आवडली असेल तर मला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा खूप साऱ्या व्हिडिओज मी घेऊन येणार आहे ज्या की तुम्हाला युजफुल ठरतील. नक्की सबस्क्राईब करा आणि माझी ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल थँक यू सो मच.